नमस्कार, सरोजिनीज किचन कलाकृतीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे। आज मी तुमच्यासाठी खास घेऊन आले आहे अशी एक रेसिपी जी सर्वांना आवडेल आणि चटपटीत अशी आहे। ती म्हणजे केळ्यांच्या फुलांचे पकोडे किंवा केळ्यांच्या फुलांची भजी। केळीचे फूल म्हटलं की त्याचे अनेक फायदे आपल्या आरोग्यासाठी आहेत। केळींच्या फुलामध्ये भरपूर प्रमाणात मिनरल्स, अँटीऑक्सिडंट्स आणि फायबर भरपूर प्रमाणात असतात। तर ब्लड शुगर नियंत्रित करण्यासाठी तसेच कोलेस्ट्रॉलचं प्रमाण सुद्धा नियंत्रित ठेवण्यासाठी मदत करतं। 12ही महिने केळीचं फळ आपल्याला उपलब्ध होतं, त्यामुळे आपण कधीही हे केळीच्या फुलांचं भाजी करू शकतो, पकोडे करू शकतो, अनेक पदार्थ करून आपण त्याचा आस्वाद घेऊ शकतो। केळीच्या फुलांची भजी करण्यासाठी ती फुलं कशी साफ करतात ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे। ती व्यवस्थित साफ नाही केली तर त्याचा जो कडवटपणा असतो तो तसाच राहतो। त्यासाठी तुम्ही व्यवस्थित व्हिडिओ बघा, पूर्ण व्हिडिओ बघा। मी कशा प्रकारे ते केळीचं फूल साफ केलेलं आहे, रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा घरी। आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका। तसेच तुमच्या नातेवाईकांमध्ये, मित्रमैत्रिणींमध्ये सर्वांना शेअर करा माझा हा व्हिडिओ आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। धन्यवाद। जास्त वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करू। केळीच्या फुलांचे भजी बनवायचे आहेत, त्यासाठी मी इथे केळीचा कोक घेतलेला आहे। केळीचा कोका पण म्हणतात किंवा केळीचं बोंड पण याला म्हणतात। सोलून घ्यायचं आहे अगोदर। तर हे पान आहे ते हे काढून घ्यायचे। अशा प्रकारचे आतमध्ये फुलं असतात केळीची। आता हे काढायच्या अगोदर आपण थोडंसं हाताला तेल लावून घ्यायचं आहे। त्या फुलांचं जे काढल्यानंतर चीक येतो बाहेर, तो खूप चिकट असतो। अशा प्रकारे काढून घ्यायचे आहेत। प्रत्येक ह्या पानाच्या आतमध्ये अशी फुलं असतात। तर आता हे मी सर्व असं पूर्ण काढून घेते। आता हा जो भाग राहिलेला आहे हा कोवळा भाग असतो, तर तो बारीक चिरून घ्यायचा आहे। ही केळीची फुलं साफ कशी करायची हेही मी तुम्हाला आता दाखवणार आहे। हे फूल घ्यायचं आहे, असं पूर्ण असं खोलायचं आहे हाताने आणि हा मधला जो दांडा आहे याला केशर म्हणतात। कांद्याच्या पातीसारखे जे हे भाग आहेत हे काढून टाकायचे आहेत। तर हे पूर्ण काढून घ्यायचं आहे, कारण यानी भाजी कडवट होते चवीला। आणि लगेच आपण पाण्यामध्ये घालून घ्यायचं आहे। पाण्यामध्ये घातल्यानंतर काय होणार आहे, ते फुलं काळी पडत नाहीत। आता हे मिठाच्या पाण्यामध्ये मी हे फुलं सगळी साफ करून घेतलेली आहेत। एका भांड्यामध्ये काढून घेते मी। गॅसवरती इथे एक भांडं ठेवलेलं आहे। त्या भांड्यामध्ये मी 2 ग्लास पाणी घालून घेतलेलं आहे। अर्धा चमचा मीठ घालून घेते या पाण्यामध्ये आणि उकळी येऊ द्यायची आहे। छान उकळी आलेली आहे। स्वच्छ धुवून ठेवलेली फुलं आपण याच्यामध्ये घालून घ्यायची आहेत
आणि छान मिक्स करायचे आहे. झाकण लावून आपण 6 ते 7 मिनिटं चांगली शिजवून घ्यायची आहे. 7 मिनिटं झालेली आहेत. आपण उघडून बघूया. केळ्यांची फुलं छान शिजलेली आहेत. छान शिजलेले आहेत. आता हे आपण एका चाळणीवरती गाळून घ्यायचे आहे. पूर्ण पाणी गाळून घ्यायचं आहे आणि हे फुलं पूर्ण थंड होऊ द्यायचे. तर थंड होऊपर्यंत आपण वाट बघूया. 3 कांदे मोठे घेतलेले होते कापून. कडकडीत गरम केलेलं तेल घालून घेणार आहे. अर्धा चमचा मीठ घालून घेते. हळद अर्धा चमचा, 1.5 चमचा मिरची पावडर, तिखट आवडीनुसार घालून घ्यायचं आहे. 5 मिनिटं रेस्ट करायला ठेवूया. केळ्यांची फुलं ही थंड झालेली आहेत. यातलं पूर्ण पाणी गाळून घ्यायचं आहे. त्यासाठी आपल्याला हातामध्ये असं घेऊन असं प्रेस करायचं आहे आणि एक्स्ट्रा पाणी सुद्धा काढून घ्यायचं आहे पूर्ण. आता ही फुलं आपण या कांद्यामध्ये घालून घ्यायचं आहे. हाताने छान मिक्स करून घ्यायचे आहे. केळ्यांचे फुलं तुम्ही कट करून सुद्धा घालू शकता. आता हे छान मी मिक्स करून घेते. इथे मी तांदूळाचे पीठ घेतलेलं आहे, छोटे 2 चमचे. तांदूळाच्या पिठीने आपले भजी जे आहेत ते कुरकुरीत होणार आहेत. सर्वात शेवटी थोडं थोडं बेसन घालून घ्यायचं आहे. भजीसाठी पीठ तयार आहे. आता याची भजी घालून घ्यायची आहे. आपण चेक करूया तेल गरम झालंय का नाही ते. पटकन वरती आलेलं आहे, म्हणजे आपलं तेल छान गरम झालेलं आहे. तर आता आपण भजी घालून घेऊया. छान कलर आलेला आहे, तुम्ही बघू शकता. मस्त खुसखुशीत असे केळ्यांच्या फुलांची भजी किती छान होतात बघा. स्नॅक्सच्या वेळेला भजी करून खाल्ले चहासोबत तर किती मजा येईल. तळून झालेली आहेत, तुम्ही बघू शकता. आता मी हे काढून घेते. मस्त